माझा स्पेसिफिक प्रश्न असाच आहे की माननीय शिक्षण मंत्री महोदय, राज्य सरकार रिक्त असलेली सर्व शिक्षकांची पूर्ण पदे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्ण पदे तातडीने भरणार का? आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये शिपायाचं जे पद त्यांनी रद्द केलेलं आहे ते पुन्हा स्थापित करून ते देणार का? सभापती महोदया, या ठिकाणी 30,000 शिक्षकांची भरती एवढ्यासाठी आपण सध्या करतोय की अजून आपलं आधार लिंकिंगचं काम चालू आहे. आधार लिंकिंग नंतर एक्झॅक्ट, कारण आपली संच मान्यता ही विद्यार्थ्यांच्या संख्येवर अवलंबून असते, त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने ही भरती केली जाईल. अगोदर 30,000 म्हणजे आम्ही 50% भरतोय, कारण आधार कार्डचं व्हेरिफिकेशन होत असताना ही जर संख्या कमी झाली तर नंतर मग शिक्षकांची संख्या कमी करता येत नाही आणि त्याच्यामुळे ह्या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी ज्या परीक्षा घेतल्या गेलेल्या आहेत त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे आणि माझी खात्री आहे की पहिल्या टप्प्यातली भरती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये दिला